कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हेडलाईन्स प्रायोजित बाय साई इलेक्ट्रॉनिक्स वर्ल्ड, ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचे भव्य शोरूम. महिला बुद्धिबळ वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीमध्ये महाराष्ट्राच्या दिव्या देशमुखने रचला इतिहास. दिव्या देशमुख बुद्धिबळ वर्ल्ड कप विजेतेपद पटकावणारी ती पहिली भारतीय महिला. रायगड बोट दुर्घटनेमधील बेपत्ता तिघांचे मृतदेह सापडले. सासवणे, किहीम आणि दिगोडे समुद्रकिनारी मृतदेह आढळले. शनिवारी पहाटे बोट पलटी होऊन झाली होती दुर्घटना. 5 बचावले, तिघांचा मृत्यू. कोकणामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. कोकणातील काही जिल्ह्यांना अजूनही पावसाचा अलर्ट जारी. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता. नागरिकांनी सतर्क राहण्याचं हवामान विभागाचं आवाहन. दापोलीखेडमध्ये पावसाची उसंत, तरी जगबुडी नदी इशारा पातळीवर वाहू लागली. सर्वाधिक पावसाची नोंद खेड तालुक्यात. संगमेश्वरमध्ये गुगलने केला घात. गुगल मॅपचा आधार घेत गोवा येथून मुंबई येथे निघालेल्या आयशर टेम्पोचा फुणगुस येथे अवघड वळणावर अपघात. चालकानं गाडीतून उडी मारल्यानं जीवितहानी टळली. खेड शहरातील स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचा पडदा अखेर 18 वर्षांनंतर उघडला. शिवसेना नेते रामदास कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते केंद्राचं भव्य लोकार्पण. लोटे एमआयडीसी ऑर्गॅनिक कंपनीमध्ये भीषण स्फोट. समीर खेडेकर मृत्यू प्रकरणी कंपनी मालकासह 4 गुन्हा दाखल. कंपनीचे मालक विनोद सराफ, व्यवस्थापक महादेव महिमान यांच्यासह सुरेंद्र जाधव, जयंत भगत या 4 पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. दापोली तालुक्यातील सारंग गावात 3 दिवस वीज गायब. वीज नाही, कार्यालयामध्ये अधिकारी नाही. वीज पुरवठा खंडित झाल्यानं जनजीवन विस्कळीत. नागरिक आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल. नवनियुक्त भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री उदय सामंत यांची बैठक. आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार. दापोली खेड रस्त्याची खड्ड्यांमुळे चाळण. रस्त्यावरून प्रवास धोकादायक. खड्डे बुजवण्याची वाहन चालकांची मागणी. मी भाईंचा मुलगा, काळा डाग नाही. एकनाथ शिंदेंसमोर योगेश कदमांचं खेडमध्ये आक्रमक भाषण. एकीकडे आरोप तर दुसरीकडे शिंदेंसमोर योगेश कदमांचा विरोधकांना सवाल. पावसामुळे राजापूरमध्ये घरावर झाड कोसळल्यानं शिर्षे येथे महिला जखमी. छपराचं नुकसान. पावसाचा जोर ओसरला. मिरकवाडा बंदराच्या दुसऱ्या टप्प्याच्या विकास प्रकल्पांचं भूमिपूजन. मंत्री नितेश राणे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रविवारी मोठ्या उत्साहामध्ये भूमिपूजन. पहलगाम हल्ल्याचा बदला. ऑपरेशन महादेवला यश. पर्यटकांना मारणारे 2 दहशतवादी ठार. जम्मू आणि काश्मीरमध्ये सुरक्षा दलांना मोठं यश. तब्बल 97 दिवसानंतर पहलगाम हल्ल्याचा बदला. आणि शिंदेंच्या मंत्र्यांना बदनाम करण्याचं कटकारस्थान सुरू आहे. रामदास कदम यांनी उपस्थित केली शंका. रामदास कदम यांच्या विधानाचा रोख नेमका कोणाकडे, याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा.